Hello friends, today we are going to discuss about topic straight lines. This is our first lecture regarding that topic. I, Mr. K.D.Aaglawne, welcomes you in that topic. First of all, let us see what is mean by straight line. The standard equation of a straight line is ax plus by plus c इक्वल्स टू 0. म्हणजेच काय, स्ट्रेट लाईनची जी स्टँडर्ड इक्वेशन असते ती ax प्लस by प्लस c इक्वल्स टू 0 या फॉर्ममध्ये दिलेली असते. म्हणजे पहिली टर्म जी असते ती एक्सची, त्यानंतर वायची, त्यानंतर कॉन्स्टंट टर्म अदर साईडला इक्वल टू 0 असतोय. हियर ए बी आणि सी स्मॉल लेटर ए बी सी जे दिलेत ते संख्या रेषेवरील कोणत्याही संख्या असतील. ए बी सी या कॉन्स्टंट आहेत, संख्या रेषेची संख्या, आणि इक्वेशन जी आहे ती ax प्लस by प्लस c इक्वल्स टू 0 या फॉर्ममध्ये असतील. अगेन यानंतर आपण स्लोप कसा फाइंड आउट करायचा, स्ट्रेट लाईनचा स्लोप जो आहे तो कसा फाइंड आउट करायचा याविषयी माहिती घेणार आहोत. स्ट्रेट लाईनचे स्लोप फाइंड आउट करण्यासाठी 3 फॉर्म्युले आहेत. फर्स्ट फॉर्म्युला आपला m इक्वल्स टू टॅन थिटा. m जो आहे तो स्लोप ऑफ लाईन डिनोट करण्यासाठी वापरतोय आपण. जे स्लोप ऑफ लाईन डिनोटेड बाय स्मॉल लेटर m. द फॉर्म्युला फॉर स्लोप इज m इक्वल्स टू टॅन थिटा. म्हणजेच काय, जर अँगल दिलेला असेल तर स्लोप m फाइंड आउट करण्यासाठी फॉर्म्युला आपण टॅन थिटा अप्लाय करू शकतोय. ते टँजंट ऑफ दॅट लाईन म्हणजे स्लोप ऑफ दॅट लाईन. नेक्स्ट फॉर्म्युला आहे m इक्वल्स टू म्हणजे स्लोप बरोबर y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. म्हणजेच काय, जर 2 पॉईंट दिलेले असतील आणि त्या 2 पॉईंटमधून एखादी स्ट्रेट लाईन पास होत असेल तर x1 y1 x2 y2 हे 2 पॉईंट दिलेले असतील तर स्लोप फाइंड आउट करण्याचा फॉर्म्युला m इक्वल्स टू y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. नेक्स्ट फॉर्म्युला आहे, जर स्टँडर्ड इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन ax प्लस by प्लस c इक्वल्स टू 0 दिले असेल तर स्लोप फाइंड आउट करण्याचा फॉर्म्युला आहे m इक्वल्स टू मायनस a डिवायडेड बाय b. म्हणजेच जर अँगल दिलेला असेल तर फर्स्ट फॉर्म्युला m इक्वल्स टू टॅन थिटा, 2 पॉईंट दिले असतील तर सेकंड फॉर्म्युला, आणि स्टँडर्ड इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन म्हणजे ax प्लस by प्लस c इक्वल्स टू 0 इक्वेशन दिले असेल तर थर्ड फॉर्म्युला अप्लाय करून आपण स्लोप ऑफ लाईन फाइंड आउट करू शकतोय. लेट अस सी एक एक्झाम्पल बघतोय आपण यावरचा. लेट अस सी फर्स्ट एक्झाम्पल. फाइंड द स्लोप ऑफ लाईन हुज इन्क्लिनेशन इज 45 डिग्री. म्हणजेच इथं आपल्याला एखाद्या लाईनचा स्लोप फाइंड आउट करायचा आहे आणि त्याचा जो अँगल ऑफ इन्क्लिनेशन आहे तो 45 डिग्री दिलेला आहे. म्हणजेच इथं जो आहे आपल्याला तो थिटा अँगल दिलेला आहे 45 डिग्री, आणि यावरून आपल्याला स्लोप फाइंड आउट करायचा आहे म्हणजे m फाइंड आउट करायचा आहे. जे जर अँगल दिलेला असेल तर स्लोप फाइंड आउट करण्याचा फॉर्म्युला आपल्याविषयी m इक्वल्स टू टॅन थिटा. इथं थिटाची व्हॅल्यू दिलेली आहे, ती थिटाची व्हॅल्यू रिप्लेस करतोय 45. देअरफॉर m इक्वल्स टू टॅन थिटाची व्हॅल्यू 45 दिलेली आहे, ती पुटअप केली. देअरफॉर टॅन 45 ही व्हॅल्यू आली 1. देअरफॉर m इक्वल्स टू 1. म्हणजेच काय, दिलेल्या लाईनचा जो स्लोप आहे तो आला आपला 1. म्हणजे जर अँगल दिलेला असेल तर स्लोप फाइंड आउट करण्यासाठी आपण m इक्वल्स टू टॅन थिटा फॉर्म्युला अप्लाय करतोय. थिटाची व्हॅल्यू 45 पुटअप केली आणि टॅन 45 ही व्हॅल्यू जी आहे ती 1 आहे. म्हणजे m इक्वल्स टू म्हणजे स्लोप जो आहे तो आपला 1 झाला. लेट अस सी अनदर फॉर्म्युला एक्झाम्पल. फाइंड द स्लोप ऑफ लाईन हुज इन्क्लिनेशन इज 2π डिवायडेड बाय 3. फर्स्ट एक्झाम्पल मध्ये आपल्याला अँगल देताना तो डिग्रीच्या फॉर्म मध्ये दिलेला होता आणि सेकंड एक्झाम्पल मध्ये रेडियनच्या फॉर्म मध्ये दिलेला आहे. म्हणजे 2π/3 रेडियन दिलेलं आहे. म्हणजेच काय, थिटाची व्हॅल्यू जी दिलेली आपल्याला 2π/3 रेडियन दिलेली आहे. अगेन तोच फॉर्म्युला अप्लाय केला. त्यासाठी आपल्याला फर्स्ट 2π/3 म्हणजे काय फाइंड आउट करून घ्यावं लागेल. म्हणजे 2π/3 याचा आन्सर जो आहे तो 120 डिग्री आहे. म्हणजे पायची व्हॅल्यू जी आहे ती 180 पुटअप केली. 180 गुणुले त्याला 2 आहे डिवायडेड बाय 3 म्हणजे 180 मल्टिप्लाय बाय 2 डिवायडेड बाय 3 केल्यानंतर येणारा जो आन्सर आहे तो 120 डिग्री येतोय. म्हणजे थिटाची व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला रेडियनमध्ये दिलेली होती, तो डिग्रीमध्ये कन्वर्ट केला 120 डिग्री. म्हणजे m इक्वल्स टू टॅन थिटा. इथं थिटाची व्हॅल्यू आयदर 2π/3 पुटअप करा किंवा 120 पुटअप करा.
म्हणजे एम इक्वल्स टू टॅन थिटाची व्हॅल्यू जी आहे ती 120 डिग्री पुटअप केली आणि टॅन 123 डिग्रीचा आन्सर येणारा जो आहे तो -√3 आहे. म्हणजेच स्लोप ऑफ द लाईन हुज इन्क्लिनेशन 2π/3 इज -√3. हा आपला सेकंड एक्झाम्पल. लेट अस सी अनदर एक्झाम्पल. फाइंड द स्लोप ऑफ लाईन पासिंग थ्रू द पॉइंट्स 1,2 अँड 3,3. म्हणजेच काय, दिलेल्या एक्झाम्पलमध्ये 2 पॉइंट दिलेले आहेत आणि या दोन्ही पॉइंटमधून एक स्ट्रेट लाईन पास होते आणि त्या स्ट्रेट लाईनचा आपल्याला स्लोप फाइंड आउट करायचा आहे. म्हणजे 1, 2 आणि 3, 3 या पॉइंटमधून जी लाईन पास होते त्याचा स्लोप फाइंड आउट करायचा आहे. म्हणजे पॉइंट दिलेले आहेत. म्हणजे पहिला पॉइंट एक्सचा कॉर्डिनेट x1 सपोज केला आणि वायचा पॉइंट y1 सपोज केला. म्हणजे एक्सची व्हॅल्यू 1 आहे, वायची व्हॅल्यू 2 आहे. पॉइंट फर्स्ट आहे तेव्हा x1 y1 ही व्हॅल्यू 1 1 झाली. सेकंड पॉइंट जो आहे तो 3 3 आहे. एक्सचा कॉर्डिनेट x2 सपोज केला, सेकंड पॉइंट आहे आणि वायचा कॉर्डिनेट जो आहे तो y2 सपोज केला. म्हणजे एक्स आणि वायच्या व्हॅल्यू दिलेल्या होत्या. फर्स्ट पॉइंटला x1 y1, सेकंड पॉइंटला x2 y2 म्हटलं. जर 2 पॉइंट दिलेले असतील तर आपल्यापाशी फॉर्म्युला आहे m इक्वल्स टू y2 - y1 डिवायडेड बाय x2 - x1. इथे सगळ्या व्हॅल्यू पुटअप केल्या. देअरफॉर y2 ची व्हॅल्यू जी आहे ती 3 आहे, पुटअप केली. मायनस y1 ची व्हॅल्यू जी आहे ती 2 आहे, पुटअप केली. डिवायडेड बाय x2 ची व्हॅल्यू 3 आहे, 3 पुटअप केला. मायनस x1 ची व्हॅल्यू जी आहे ती 1 आहे, ती 1 पुटअप केली. देअरफॉर 3 - 2 दॅट इज 1 डिवायडेड बाय 3 - 1 दॅट इज 2. म्हणजेच m स्लोप जो आहे तो आपला 1/2 झाला. म्हणजे इथं काय, जर 2 पॉईंट दिले असतील तर आपण m इक्वल्स टू y2 - y1 डिवायडेड बाय x2 - x1 फॉर्म्युला अप्लाय करतोय. आणि या फॉर्म्युल्यात पहिला पॉईंट x1 y1, सेकंड पॉईंट x2 y2 याच्या व्हॅल्यू पुटअप केल्या. आणि येणारा जो असणार आहे आन्सर आपला तो स्लोप ऑफ लाईन पासिंग थ्रू दी पॉइंट्स असणार आहे. लेट अस सी अनदर एक्झाम्पल. फाइंड द स्लोप अँड इंटरसेप्ट ऑफ द लाईन 3x + 4y - 12 इक्वल्स टू 0. इथे काय देताना दिलेले आपल्याला स्ट्रेट लाईनची इक्वेशन दिलेली आहे. 3x + 4y - 12 इक्वल्स टू 0. स्ट्रेट लाईनची जर इक्वेशन दिली असेल म्हणजे ax + by + c इक्वल्स टू 0 या फॉर्ममध्ये इक्वेशन दिली आहे. देअरफॉर स्लोप फाइंड आउट करण्यासाठी आपण फॉर्म्युला -a डिवायडेड बाय b हा फॉर्म्युला अप्लाय करणार आहे. त्यासाठी आपल्याला a आणि b चे व्हॅल्यू पाहिजेत. देअरफॉर फर्स्ट काय करतोय, दिलेली इक्वेशन जी आहे ती आपल्या स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर केली. ऑन कम्पेअरिंग विथ ax + by + c इक्वल्स टू 0. म्हणजे x ला मल्टिप्लाय बाय जी टर्म आहे ती a आहे, म्हणजे a ची व्हॅल्यू 3. y ला मल्टिप्लाय बाय जी टर्म आहे ती b आहे, म्हणजे b ची व्हॅल्यू +4 आहे. आणि कॉन्स्टंट टर्म +c म्हणजे -12 दिलेली आहे. म्हणजे दिलेली इक्वेशन स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर केली आणि a b c च्या व्हॅल्यू फाइंड आउट करून घेतल्या. देअरफॉर स्लोप इज इक्वल्स टू -a/b हा फॉर्म्युला आहे. पण a ची व्हॅल्यू आपण फाइंड आउट केलेली आहे ती 3 आहे, b ची व्हॅल्यू जी आहे ती 4 आहे, ती फॉर्म्युल्यात पुटअप केली. देअरफॉर m इक्वल्स टू -a ची व्हॅल्यू 3 डिवायडेड बाय b ची व्हॅल्यू 4. म्हणजे स्लोप ऑफ द लाईन जो आहे तो -3/4 आला. नेक्स्ट आपल्याला इंटरसेप्ट फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे x ऍक्सिसचा छेदनबिंदू काय आणि y ऍक्सिसचा छेदनबिंदू काय. म्हणजेच x इंटरसेप्टचा फॉर्म्युला आहे -c डिवायडेड बाय a दॅट इज इक्वल्स टू मायनस आहेतच ठेवला. c ची व्हॅल्यू आहे जी ती -12 आहे, पुटअप केली. a ची व्हॅल्यू जी आहे ती 3 पुटअप केली. म्हणजे इथं मायनस मायनस कॅन्सल होईल आणि 12 डिवायडेड बाय 3 म्हणजे येणारा आन्सर जो असणार आहे तो 4 असणार. म्हणजे x इंटरसेप्ट हा झाला 4. y इंटरसेप्टचा फॉर्म्युला आहे -c डिवायडेड बाय b. इथं सुद्धा व्हॅल्यू पुटअप केल्या, मायनस साइन आहे तसा. c ची व्हॅल्यू जी ती -12 आहे आणि b ची व्हॅल्यू जी आहे ती 4 आहे. तर मायनस साइन कॅन्सल होईल. 12 डिवायडेड बाय 4 दॅट इज इक्वल्स टू 3. म्हणजे x ऍक्सिसचा इंटरसेप्ट म्हणजे छेदनबिंदू 4 आहे आणि y ऍक्सिसचा इंटरसेप्ट म्हणजे छेदनबिंदू जो आहे तो 3 आहे. देअरफॉर इथं आज आपण स्लोप फाइंड आउट करण्यासाठी 3 फॉर्म्युले बघितले. m इक्वल्स टू टॅन थिटा जर अँगल दिलेला असेल तर, पॉईंट 2 पॉईंट दिले असेल तर m इक्वल्स टू y2 - y1 डिवायडेड बाय x2 - x1 हा फॉर्म्युला अप्लाय करून स्लोप फाइंड आउट करायचा. आणि स्ट्रेट लाईनची इक्वेशन दिली असेल तर -a/b हा फॉर्म्युला अप्लाय करून स्लोप फाइंड आउट करायचं. हे आज आपण या लेक्चरमध्ये बघितलो.
Thank you for watching this video. I hope that you like all the concept regarding that and you enjoyed this video. If you like this video, then don't forget to like, press button and subscribe my channel for more videos. Thank you once again.